नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मध्यंतरी आपण महाराष्ट्र जिओग्राफीवर सिरीज चालू केली होती. आपलं जे टार्गेट होतं सुरुवातीला महाराष्ट्र जिओग्राफी, इंडियन जिओग्राफी, नंतर वर्ल्ड जिओग्राफी, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स, नंतर सायन्सचे जे सब्जेक्ट आहेत ते आपण MCQ द्वारे म्हणजे डेली 100 MCQ पाहू आणि त्याचे आन्सर पाहणार आहे आपण रॅपिड फायरच्या मार्फत. ओके, ती सिरीज चालू केली होती पण मध्यंतरी आपण बंद केलेली होती. पुन्हा एकदा ती सिरीज चालू करतोय. आपण यामार्फत डेली 100 क्वेश्चन पाहणार आहे. ओके, रॅपिड फायर म्हणजे आपण क्वेश्चन पाहणार आणि त्याचं जे आन्सर आहे ते पाहणार आहे. ओके, तुमचे जास्तीत जास्त क्वेश्चनचा सराव होणार आहे. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या कंबाईन एक्झामसाठी किंवा जी आरोग्य सेवक भरती जी मेगा भरती असणार आहे त्यासाठी नक्कीच तुम्हाला होणार आहे. ओके, त्यापैकी पहिला क्वेश्चन म्हणजे 227 भीमा नदी सह्याद्री पर्वतात कोठे उगम पावते. याचं आन्सर सर्वांना माहितीच असेल. भीमा नदी सह्याद्री पर्वतात कोणत्या ठिकाणी उगम पावते? ती पावते भीमाशंकर या ठिकाणी. नंतर 228 भीमा नदीची महाराष्ट्रात लांबी किती किलोमीटरची आहे? भीमा नदीची महाराष्ट्रात लांबी विचारली आपल्याला तर किती किलोमीटरची आहे? ती आहे 451 किलोमीटरची. त्यात 229 क्वेश्चन मुळा, मुठा, नीर आणि मान या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? आपल्याला काही विचारल्या या ठिकाणी मुळा, मुठा, नीरा आणि मान या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? उत्तर कादीचे सर्वांना येत असेल हे आहेत भीमा नदीच्या उपनद्या. 230 क्वेश्चन गोड, कुकडी, सीना आणि बोर या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? आपल्याला विचारलं काय? गोड, कुकडी, सीना आणि बोर या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? याच्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. 231 क्वेश्चन खालपैकी कोणती नदी भीमा नदीची उपनदी आहे? या ठिकाणी काही विचारले आपल्याला खालपैकी कोणती नदी जी भीमा नदीची उपनदी आहे? त्याचं उत्तर सहजिकच आहे की पवना सुद्धा आहे, करा आहे, मीना आहे, म्हणजे वरील सर्व उत्तर याचा आन्सर असणार आहे. 232 भीमा नदीला पंढरपूरच्या शहराजवळ कोणत्या नावाने ओळखले जाते? ते तर कदाचित सर्वांना माहीत असेल, चंद्रभागा. आपण ही प्रॅक्टिस करतोय. ओके. 233 भीमा आणि नीरा नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होतो? इथं काय विचारलं? भीमा आणि नीरा नदीचा संगम सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होतो? म्हणजे दोन नदींचा संगम कोणत्या ठिकाणी होतो विचारलं आपल्याला, ते होतो टेंभुर्णी या ठिकाणी. 234 राज्यातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वाधिक ज्वारी उत्पादन होते? इथं विचारलं काय? ज्वारीचं सर्वाधिक उत्पादन राज्यात कोणत्या नदीच्या खोऱ्यात होतं? तो कोणत्या? भीमा नदीच्या. सहजिकाची भीमा नदीचं आपण पाहतोय. त्याच्या 235 कोणती नदी अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीवरून किंवा सरहद्दीवरून पूर्व दिशेला वाहते? पूर्व दिशेला कोणती नदी वाहते विचारलंय? कोणत्या सीमे? अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याच्या. ओके, याचा आन्सर कदाचित माहीत असेल ते आहे भीमा नदी, कारण भीमा नदीची खोरी आपण पाहतोय. ओके. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 236 कोणता पर्वत गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांच्या जे प्रमुख जलविभाजक पर्वत आहे असं म्हणलं जातं? म्हणजे गोदावरी आणि भीमा या दोन नद्या या पर्वतामुळे वेगळे होतात किंवा जलविभाजक असं म्हणलं जातं. तो कोणता? हरिश्चंद्र बालाघाट. नंतर 237 महाराष्ट्रात सर्वात मोठा कोणता जलसिंचन प्रकल्प आहे? तो उजनी आहे. नंतर 238 उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता किती दशलक्ष घनफूट आहे? इथं काय विचारलं आहे? किती दशलक्ष घनफूट आहे? तर किती आहे? 109 घनफूट. ओके, 10 लक्ष घनफूट. 239 भीमा नदीच्या खोऱ्यात पुणे जिल्ह्यात कोणते धरण सर्वात मोठे आहे? म्हणजे भीमा नदीचे खोरे आणि ते पण पुणे जिल्ह्यातील, तर कोणते सर्वात मोठे आहे असं विचारलं तर डिंबे धरण आहे. 240 डिंबे धरण पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? आपल्याला पुन्हा तालुका विचारला आहे तर कोणत्या? आंबेगाव तालुक्यामध्ये डिंबे धरण आहे, जे भीमा नदीचे खोरे पुण्यामध्ये. ओके, पुण्यात जे मोठं धरण आहे भीमा नदीचं खोरं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यात सर्वात मोठं धरण कोणतं आहे? तर डिंबे धरण आहे. आणि डिंबे धरण कोणत्या जिल्ह्यात येतं असं विचारले? या ठिकाणी पुणे जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी विचारते? आंबेगाव तालुका आहे, त्या तालुक्याच्या ठिकाणी डिंबे धरण येते. ओके, कन्फ्युजन होऊ नका. विचारले डिंबे धरण कोणत्या तालुक्यात आहे? तर आंबेगाव तालुक्यात. आणि विचारलं भीमा नदी पुण्यामध्ये भीमा नदीचं सर्वात मोठं धरण कोणतं आहे? तर कोणतं आहे? डिंबे धरण. ओके, तुम्हाला समजलं असं आता. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 241 डिंबे धरण कोणत्या नदीवर बांधले? सहजिकाची भीमा नदीवर बांधले, आपण त्याच्याबद्दलच माहिती पाहतोय. 242 वीर धरण पुणे जिल्ह्यात कोणत्या नदीवर बांधले आहे? वीर धरण विचारलं आहे पुणे जिल्ह्यात, तो कोणत्या नदीवर बांधलं आहे? तर नीरा नदीवर बांधलं आहे. 243 पानशेत धरण पुणे जिल्ह्यात कोणत्या नदीवर आहे? आता पानशेत धरण विचारलं आहे पुणे जिल्ह्यात कोणत्या नदीवर आहे? ते सहजिकचे उत्तर कदाचित सर्वांना माहीत असेल, अंबे नदीवर आहे. 244 पानशेत धरण कोणत्या साली फुटले होते? 1961 साली. 245 खडकवासला धरण पुणे जिल्ह्यात कोणत्या नदीवर बांधलं आहे? तर मोठा नदीवर बांधलं आहे. 246 भीमाशंकर ज्योतिर्लिंग कोणत्या तालुक्यात आहे? तर आंबेगाव तालुक्यात आहे. 247 देऊ आणि आळंदी तीर्थक्षेत्र कोणत्या नदी काठावर आहे? देऊ आणि आळंदी कोणत्या? इंद्रायणी नदी या नदी काठावर आहेत. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 248
अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातून वाहणारी सीना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर भीमा नदीची उपनदी आहे. 249वा जेजुरी तीर्थक्षेत्र काय विचारलंय? जेजुरी तीर्थक्षेत्र कोणत्या नदी काठावर आहे? तो कोणत्या नदी काठावर आहे? ते करा नदीच्या काठावर जेजुरी तीर्थक्षेत्र आहे. आणि दीव आळंदी कोणत्या? इंद्रायणी नदी काठावर आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 250वा भीमा नदी खोऱ्याचा महाराष्ट्रात कितवा क्रमांक लागतो? तिसरा लागतो. 251वा सीना आणि भीमा नद्यांचा संगम सोलापूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होतो? कुंडल या ठिकाणी संगम होतो सीना आणि भीमा. नंतर 252 सीना माहिती अहमदनगर जिल्ह्याची भाग्यरेषा सुद्धा म्हणलं जाते किंवा अहमदनगर जिल्ह्यातून एकमेव नदीची सीना जाते. पुणे जिल्ह्यातील 252 पुणे जिल्ह्यातील असलेले धरण प्रकल्प आणि त्यांचे जलाशय असलेले टोपणावं यापैकी कोणती जोडी बरोबर आहे? आपल्या ठिकाणी काय विचारलंय? जोडी कोणती बरोबर विचारलंय? तर वरील सर्व आहे. पानशेत धरण तानाजी सागर म्हणलं जातं. घर धरण यासाठी कंक जलाशय किंवा लॉईड धरण सुद्धा म्हणलं जातं. वरसगाव धरण वीरबाजी पासलकर धरण सुद्धा म्हणलं जातं. हे सर्व बरोबर आहेत. 253वा भाटघर धरण पुणे जिल्ह्यात कोणत्या नदीवर बांधलंय? आता पुन्हा नदीवरची विचारले आपल्याला, तर कोणत्या नदीवर बांधले? हे बांधले वेळवंडी नदीवर. 254वा डिंबे धरण कोणत्या नावाने ओळखलं जातं? वीरबाबू गेनू जलाशय म्हणून. 255वा पुणे शहराला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा होतो? खडकवासला आणि पानशेत धरणातून पाणी पुरवठा होतो. 256वा पिंपरी चिंचवड शहराला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा होतो? मुळशी धरणातून पाणी पुरवठा होतो. 257वा ओझर येथील अष्टविनायक गणपती कोणत्या नदी काठावर वसले आहे? कुकडी नदी काठावरच वसलेलं आहे. हे कदाचित सर्वांना माहीत असेल. त्यानंतर 258वा क्वेश्चन अहमदनगर शहर कोणत्या नदी काठावर वसले आहे? तर सीना नदी काठावर वसले आहे. 259वा उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवरून कोणती नदी वाहते? तर उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवरून कोणती नदी वाहते? ती वाहते सीना नदी. त्यानंतर पुढचा क्वेश्चन या ठिकाणी पाहू शकता 260. आता कृष्णा नदीची खोरे पाहू आपण. कृष्णा नदी सह्याद्री पर्वतात कोणत्या ठिकाणी उगम पावते? सहजिक महाबळेश्वर या ठिकाणी. 261वा कृष्णा नदीची महाराष्ट्रात लांबी किती किलोमीटरची आहे? 282 किलोमीटरची. नंतर 262वा कोयना, वेना, वारणा आणि पंचगंगा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर कृष्णा नदीच्या आहेत. 263वा कृष्णा नदी भारतातील कोणत्या 4 राज्यातून वाहते? वरील सर्व म्हणजे महाराष्ट्र पण, कर्नाटक पण, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या 4 राज्यातून वाहते. 264वा दूधगंगा, वेदगंगा आणि वेरळा नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? ह्या आहेत कृष्णा नदीच्या उपनद्या. कोणकोणत्या? दूधगंगा, वेदगंगा, वेरळा. ओके. 265वा कोणत्या नदीला महाराष्ट्राची भाग्यरेषा सुद्धा म्हणलं जातं? तर कोणत्या नदीला? कोयनाचे. ओके. कोयना जलाशय तुम्हाला माहीत असेल. तर कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यरेषा सुद्धा म्हणलं जातं. 266वा सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर येथे वेना नदीवर कोणता धबधबा आहे? तर लिंगमाळा हा धबधबा आहे. 267वा कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणतात कारण डॅश दिले ते कोयना नदीवर बांधलेल्या कोयना धरणातून मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती सुद्धा होते आणि जे पाणी ते सुद्धा सप्लाय आपण होतं शेतीला सुद्धा होत आहे. मेन म्हणजे वीज निर्मिती होते म्हणून तिला महाराष्ट्राची भाग्यरेषा सुद्धा म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 268वा सातारा जिल्ह्यातील कराड हे ठिकाण कोणत्या नद्यांच्या संगमावर बसले आहे? तो कृष्णा आणि कोयना नदीच्या संगमावर बसले आहे. 269वा कोल्हापूर जिल्ह्यातील नृहसवाडी नृहसेवाडी तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या संगमावर बसले आहे? तो कृष्णा आणि पंचगंगा. 270वा महाबळेश्वर येथे कोणत्या 5 नद्यांचा उगम होतो? कृष्णा, कोयना, सावित्री, वेना आणि गायत्री या 5 नद्यांचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? महाबळेश्वर या ठिकाणी. 271वा क्वेश्चन बघा. कृष्णा आणि वारणा नद्यांचा संगम सांगली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होतो? आपल्याला विचारलंय. कोणत्या? कृष्णा आणि वारणा नद्यांचा संगम तो कोणत्या? हरिपूर या ठिकाणी होतो. 272वा इथं विचारलंय काय? कृष्णा आणि वेना नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होतो? तर माऊलीगड हे ठिकाणी त्या ठिकाणी यांचा संगम होतो. 273वा खालीलपैकी कोणते ठिकाणे कृष्णा नदीच्या काठावर वसले आहेत? वरील सर्व वाई, सांगली, मिरज हे सर्व ठिकाणे कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहेत. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 274वा कोयना धरण सातारा जिल्ह्यात कोणत्या गावाजवळ बांधलेले आहे? कोयना धरण विचारलं आपल्याला. हेळवाक या गावाजवळ बांधलेलं आहे. या ठिकाणी काय? हेळवाक आन्सर आहे. 275वा औदुंबर तीर्थक्षेत्र कोणत्या नदी काठावर आहे? औदुंबर विचारले आपल्याला तर कृष्णा नदी काठावर आहे. 276वा कोयना जलविद्युत केंद्र रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या गावाजवळ आहे? आपल्याला काय विचारले? कोयना जलविद्युत केंद्र. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गावाजवळ विचारले आपल्याला. ओके. हे तर माहीत पाहिजे कदाचित विचारण्याची शक्यता आहे. पोपळी हे गाव आहे याजवळच काय केलेलं आहे त्यांनी जे कोयना जलविद्युत केंद्र आहे ते बांधलेलं आहे. 277वा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांचा दूधगंगा हा संयुक्त प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात या आहे? कोल्हापूरमध्ये. 278वा वीज निर्मितीसाठी कोयना धरणातून सोडलेले पाणी वीज निर्मितीनंतर कोणत्या नदीत
वाहत जाते. कोयना धरणातलं जे पाणी ते कोणत्या नदीत वाहत जातं, तर कोणत्या या ठिकाणी पर्यायमध्ये वैशिष्ट्य सावित्री, गायत्री आणि जोग दिलं आहे. याचं उत्तर मित्रांनो ते आहे 1 नंबरचंच वैशिष्ट्य. 279 कोल्हापूर आणि इचलकरंजी ही शहरे कोणत्या नदी काठावर वसली आहेत, तर पंचगंगा ही नदी काठावर वसलेली आहेत. 280 कोयना नदीची एकूण लांबी किती किलोमीटरची आहे. कोयना नदीची एकूण लांबी किती किलोमीटरची आपल्याला पर्यायमध्ये आहे का 130 किलोमीटरची लांबी आहे. नंतर 281 कोयना धरणाची साठवण क्षमता किती TMC आहे, तर 119 आहे. 282 कोयना धरणाची साठवण क्षमता किती 119 TMC हे लक्षात घ्या. नंतर 282 कृष्णा नदीच्या खोऱ्यात राज्यातील कोणत्या 3 जिल्ह्यांचा समावेश होतो. आता कृष्णा नदीच्या खोऱ्यात विचारले आपल्याला राज्यातील कोणत्या 3 जिल्ह्यांचा समावेश होतो. पर्यामध्ये सातारा दिले, सांगली दिले, कोल्हापूर दिले आणि चौथे वरीलपैकी सर्व. त्याचं जे आन्सर मित्रांनो ते आहे वरीलपैकी सर्व, म्हणजे सातारा, सांगली आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांचा समावेश कृष्णा नदीच्या खोऱ्यात होतो. 283 कोल्हापूर जिल्ह्यात असलेले तिलारी संयुक्त प्रकल्प कोणत्या 2 राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे. आपल्याला विचारलं कोणत्या 2 राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे तिलारी, महाराष्ट्र आणि गोवा. आणि शेवटचा क्वेश्चन घेऊ आपण. कृष्णा नदीवर सातारा जिल्ह्यात कोणते धरण प्रकल्प आहे, तर वरील सर्व आहेत उरमोडी, धोम आणि कनेर. ओके, तुम्हाला बॅकग्राऊंड लावायचे येत असेल मित्रांनो, त्याच्यामुळे आपण ही सिरीज इथंच बंद करू. पुढच्या जे नेक्स्ट पार्ट आहे ना त्याच्यावर आपण जास्त क्वेश्चन घेऊ. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा अजून तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण आपण डेली आता 100 क्वेश्चनचे प्रॅक्टिस आपण आपल्या चॅनलवर करणार आहे. म्हणजे आता जॉग्राफी घेतात त्याच्यामध्ये महाराष्ट्र जॉग्राफी, इंडियन जॉग्राफी, वर्ल्ड जॉग्राफी, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स, नंतर त्याचबरोबर जे सायन्स आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, ओके, झुलॉजी, त्याच्यावर सुद्धा आपण डेली 100 क्वेश्चन आणि जाऊ, एक पार्ट आणि जाऊ, जेणेकरून आपण जास्तीत जास्त क्वेश्चनचा सराव झाला पाहिजे. ओके, तर व्हिडिओ आवडलाच नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल अजून सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.